पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे सावंत भोसले यांचा वाढदिवस ऐतिहासिक राजवाड्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। सर्व स्तरातील मान्यवरांकडून वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला। यावेळी दैनिक कोकणसाच्या वाढदिवस विशेष पुरवणीचं प्रकाशन राणीसाहेब शुभदादेवी भोसले, युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं। सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे सावंत भोसले यांचा वाढदिवस ऐतिहासिक राजवाड्यात केक कापून साजरा करण्यात आला। या प्रसंगी सर्व स्तरातील मान्यवरांनी त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या। यावेळी दैनिक कोकणसाच्या वाढदिवस विशेष पुरवणीचं प्रकाशन राणीसाहेब शुभदादेवी भोसले, युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं। या पुरवणुकीचं विशेष कौतुक राजघराण्याकडून करण्यात आलंय। या प्रसंगी राणीसाहेब शुभदादेवी भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, LM सावंत, प्राचार्य डॉक्टर DL भारमल, सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळाचे सदस्य श्री पंचम खेमराज महाविद्यालय, पंचम खेमराज विधी महाविद्यालय, मदर क्वीन्स इंग्लिश मीडियम स्कूल, हर हायनेस राजमाता सत्वशिला देवी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक, कर्मचारी वृंद आदी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।